अंड्याचा रस्सा किंवा कालवण. तर मी त्याचं तुम्हाला आता साहित्य दाखवते. 4 अंडी, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, तेल, टोमॅटो प्युरी, कांदा आणि कढीपत्ता, मीठ, वाटण, हिंग आणि एक फोडलेलं अंडं घेतलं आहे. ते कशासाठी मी तुम्हाला नंतर दाखवते. लाल मसाला, धणा जिरा पावडर, गरम मसाला आणि हळद एवढं साहित्य लागणार. तर साहित्य दाखवताना मी पॅन तापत ठेवलेला आणि आता आपला पॅन तापला. आता मी तेल टाकते. आता कांदा आणि कढीपत्ता चांगलं भाजून घेऊया तेलामध्ये. जरा भाजू दे व्यवस्थित. आता मी टोमॅटो प्युरी टाकते. तसंच मी आलं लसूण पण टाकून घेते. टोमॅटो प्युरी का घातली, मग ते ना ग्रेव्ही चांगली मिळून येते म्हणून मी टोमॅटो प्युरी घातली. कधी कधी टोमॅटो प्युरी पण घालते, कधी कधी टोमॅटो कापून पण घालते. असं काय नाही, प्युरीच घालते. जसं आपल्याला ज्या दिवशी जसं काही शक्य होईल ना तसं करायचं. पण हा खरी चव ना मसाल्यावर असते. मसाला व्यवस्थित भाजलं पाहिजे, घाई करायची नाही, तरच ते छान लागतं. आता थोडं हिंग टाकते मी. आता मी मसाले टाकते. मसाले मी हे 3 चमचे टाकते, कारण आमचा प्रमाण तेवढाच आहे 3 चमच्याचा. तुम्हाला कसं तिखट कमी हवं जास्त हवं तसं तुम्ही टाका. तुमचा मसाला किती तिखट आहे जास्त कमी, तर मला माझ्या मसाल्याचा अंदाज आलेला. हळद टाकली अर्धा चमचा. गरम मसाला टाकते 1 चमचा. धणा जिरा पावडर टाकते अर्धा चमचा. कोथिंबीर पण टाकते जराशी फोडणीला आणि नंतर पण टाकूया आपण. आता मी कांद्या खोबऱ्याचं वाटण टाकते. फोडणी व्यवस्थित तयार झाली आहे. मसाला व्यवस्थित भाजून भिजून एकजीव झालाय. आता ह्याच्यामध्ये ना मी फोडलेलं अंड टाकते. फोडलेलं अंड का टाकायचं, कारण ना ग्रेव्ही अजून घट्ट होते. हे फोडलेलं अंड टाकलं, ते पण चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे एकजीव झालं की नाही की नंतर पाणी टाकायचं. चांगलं जरा शेकून घ्यायचं ते पण. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. अडीच वाट्या पाणी टाकलं. आणि हे चांगलं शिजलं ना की कलर त्याला छान येईल. आता ह्या पाण्याला उकळी आली की आपण ही अंडी सोडायची त्यात.
फोडून, पण त्यासाठी त्याला आधी उकळी यायला पाहिजे व्यवस्थित. बघा कसा रंग येतोय रश्श्याला. रस्सा, कालवण, सांबार काय तुम्हाला आवडेल ते बोला. पण आता बघा सुंदर कलर येतोय. हे बघा आता आपलं रस्सा म्हणजे रस्सा तयार झालाय. आता मी त्याच्यामध्ये अंडी फोडून टाकते. कशी ग्रेव्ही घट्ट झाली, कशी झाली, फोडलेलं अंड टाकलं ना त्याच्यामुळे ती घट्ट झाली ग्रेव्ही. आता अंडी फोडून टाकते. आता आपण फोडलेलं अंड 4 ठिकाणी सोडायचे, एकत्र नाही सोडायचं. असं इथे एक सोडला, आता हा दुसऱ्या ठिकाणी. आणि अंड सोडल्याच्या नंतर पण 5 मिनिटं हात लावायचं नाही. हा तिसऱ्या ठिकाणी. तर आपलं एक अंड ना इथे फुटलं म्हणजे वितळलं ते. मग अंडी असंच वाटीत घेऊनच सोडायची असतात, कारण कसं आपण चेक करायची, कधी कधी अंडी खराब पण निघतात. म्हणून अंड डायरेक्ट सोडायचं नाही सारामध्ये, वाटीमध्ये सोडायचं, फोडून घ्यायचं वाटीमध्ये आणि नंतर मग ते सोडायचं. डायरेक्ट सोडू नका, कारण कधी काय सांगता येत नाही, अंडी फ्रेश असतात. आता आपण 5 मिनिटं झाकण मारून ठेवूया आणि मग चेक करूया. 5 मिनिटं झाली, आपण चेक करूया शिजलं का. नाही, जरा अजून 2-3 मिनिटं राहू दे. आता आपण पुन्हा चेक करूया. आता आपली ग्रेव्ही ही तयार झाली आहे. अंड्याची, फोडलेल्या अंड्याची ग्रेव्ही, रस्सा काही बोला. थोडी कोथिंबीर टाकते. आता तुम्हाला सर्व करून दाखवते. असं अलगद घालायचा चमचा खाली. आले ना अलगद 2 अंडी. आता त्याच्यावर आपण रस्सा टाकायचा. मग कसं वाटलं फोडलेल्या अंड्याचा रस्सा? असं तुम्ही पण करा, गरम गरम भाताबरोबर खा. आणि कमेंट करून सांगा मला. लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आनंदी राहा, खात राहा, माझ्या रेसिपी पाहत राहा. थँक्यू.